हरे कृष्णा. आपलं मागच्या आठवडी पहिल्या श्रीमद भागवतम प्रथम स्कंद अध्याय 3 40वा श्लोक पर्यंत आपलं पूर्ण झालेलं होतं. आता आजपासून 41व्या श्लोकापासून आपण पुढे वाचायचं सुरुवात करूया. कृपया सर्वजण अनम्यूट करून माझ्या बरोबर बोलाल. हरे कृष्णा. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 आज आज आपण आहे ना 41वा श्लोक आहे, त्याच्यावरती आपण वाचायची सुरुवात करूयात. त्याच्या पुढे वाचायचं सुरू करू आपण. प्रथम स्कंद श्रीमद भागवतम 3रा अध्याय आणि 41वा श्लोक. तदिदं ग्राहयामास सुतमात्मवतां वरं सर्ववेदेतिहासानां सारं सारं समुद्रतम. शब्दार्थ. तत् ते, इदम हे, ग्राहयाम आस स्वीकारण्यास लावणे, सुतम आपल्या पुत्राला, आत्मवताम वरम आत्मज्ञानी लोकात श्रेष्ठ, सर्व वेद इतिहासानाम सर्व वैदिक साहित्य व सर्व इतिहासाचे, सारम उत्तम सार, सारम उत्तम सार, समुद्रतम संग्रह केलेले. अनुवाद. संपूर्ण वैदिक साहित्य आणि विश्वाचा इतिहास यांचे उत्तम सार संग्रहित करून श्रील व्यासदेवनी आत्मसाक्षात्कारी जनांमध्ये सन्माननीय अशा आपल्या पुत्राला त्याचे अध्ययन करवले. तात्पर्य कोणाला वाचायचंय प्लीज? हा, प्रणिता माताजी. हरे कृष्णा. तात्पर्य श्रील प्रभुपादद्वारे श्रील प्रभुपाद की जय असं म्हणून वाचायचं सुरुवात करा. वाचा प्रणिता माताजी. तात्पर्य अल्पबुद्धीचे लोक बुद्ध्यांच्या काळापासून किंवा इसवी सणापूर्वी माताजी हरे कृष्णा. तात्पर्य श्रील प्रभुपादद्वारे श्रील प्रभुपादची जय असं म्हणायचं. तात्पर्य श्री प्रभुपाद की जय. वाचू माताजी. अल्पबुद्धीचे लोक बुद्ध्यांच्या काळापासून किंवा इसवी सणापूर्वी 600 वर्षापासून जो जगाचा इतिहास आहे तो मानतात आणि या काळापूर्वीचे धर्मग्रंथात सांगितलेले सर्व इतिहास म्हणजे काल्पनिक कथा आहेत असे समजतात. परंतु हे सत्य नाही. पुराण आणि महाभारत इत्यादी मध्ये वर्णन केलेल्या सर्व कथा म्हणजे प्रत्यक्ष इतिहास आहे. हा इतिहास या लोकातीलच नाही तर ब्रह्मांडातील लक्षावधी ग्रह लोकाचा आहे. कधी कधी काही लोकांना या जगाच्या पलीकडील लोकांचा इतिहास अविश्वसनीय वाटतो, परंतु त्यांना हे माहिती नाही की निरनिराळे ग्रह लोक सर्व दृष्टीने समान नाहीत आणि म्हणून इतर ग्रह लोकातून मिळालेल्या ज्या काही ऐतिहासिक सत्य गोष्टी आहेत त्या या लोकातील अनुभवाशी जुळत नाहीत. भिन्न लोकातील भिन्न परिस्थितीचा विचार करून तसेच काळ आणि घटना यांचाही जर विचार केला तर पौराणिक कथा काहीच आश्चर्यजनक नाहीत. तसेच या कथा काल्पनिकही नाहीत. आपण नीतिवचन लक्षात ठेवले पाहिजे की एका प्राण्याचे अन्न दुसऱ्या प्राण्याचे विष असते, पण म्हणून पौराणिक कथा आणि पौराणिक इतिहास हे काल्पनिक आहे असे सांगून नाकारता येत नाही. श्री व्यास देवासारखे महान ऋषी स्वतःच्या साहित्यात काहीतरी काल्पनिक कथा घालणारच नाहीत. भागवतामध्ये भिन्न भिन्न ग्रहलोकांच्या इतिहासातून सत्यकथा निवडलेल्या आहेत आणि त्यांचे वर्णन केले आहे. म्हणून सर्व आध्यात्मिक अधिकृत व्यक्तींनी भागवत हे महापुराण मान्य केले आहे. या इतिहासाचे विशेष महत्व हे आहे की तो सर्व इतिहास निरनिराळ्या काळातील असून स्थिततेनुसार भगवंतांनी ज्या लीला केलेल्या आहेत त्या लीलांशी संबंधित आहेत.
शुकदेव व्यास गोस्वामी हे आत्मानुभवी जीवामध्ये सर्वश्रेष्ठ आहेत आणि त्यांनी आपल्या पित्यापासून श्री व्यासदेवापासून हे भागवत पुराण अभ्यासाचा विषय म्हणून ग्रहण केले आहे. श्री व्यासदेव महान अधिकारी व्यक्ती आहेत आणि भागवताची विषय वस्तू फार महत्वाची असल्याने त्यांनी भागवताचा संदेश प्रथम श्री शुकदेव गोस्वामी यांना दिला. भागवताची तुलना दुधाच्या सायीशी केली आहे. वैदिक साहित्य हे ज्ञानरूपी दुधाच्या सागरासारखे आहे. साय आणि लोणी हे दुधाचे अत्यंत स्वादिष्ट सार तत्व आहे. त्याप्रमाणे भागवत हे वैदिक वाङ्मयांचे सार आहे. भगवंत आणि त्यांचे भक्त यांच्या मधुर आदर्शपूर्व अशा अनेक चरित्राने भागवत परिपूर्ण आहे. तथापि भागवताचा संदेश अविश्वासू, नास्तिक आणि व्यावसायिक कथाकारांपासून ग्रहण करण्यात काही लाभ नाही, कारण असे लोक सामान्य लोकांमध्ये भागवताचा वापर करून व्यवसाय म्हणून करतात. भागवत श्री शुकदेव गोस्वामींना प्रदान करण्यात आले आणि त्यांना अशा व्यापाराशी काही कर्तव्य नव्हते. त्यांना भागवताचा व्यापार करून कुटुंबाच्या पालन पोषणाचा खर्च भागवायचा नव्हता. म्हणून भागवताचे ग्रहण श्री शुकदेव गोस्वामींच्या प्रतिनिधीकडून करायला हवे. असा प्रतिनिधी कौटुंबिक दायित्वातून मुक्त आणि संन्यासी असावा. दूध हे निसंशय उत्कृष्ट पोषक आहे, मात्र सर्पाच्या मुखाचा स्पर्श झाल्यावर ते पोषक राहत नाही, तर मृत्यूला कारणीभूत होते. म्हणून जे लोक पूर्णपणे वैष्णव आचारांचे पालन करीत नाहीत त्यांनी या भागवत पुराणाचा व्यवसाय बनवू नये आणि अनेक श्रोत्यांच्या आध्यात्मिक मृत्यूचे कारण बनू नये. भगवद्गीतेत भगवान म्हणतात की सर्व वेदांचा हेतू मला जाणणे हाच आहे की भागवत पुराण संकलित ज्ञानाच्या रूपाने श्रीकृष्णच आहेत, म्हणून ते वेदांचे सार आहे. भगवान श्रीकृष्ण संबंधित सर्व काळातील सर्व ऐतिहासिक घटनांचा त्यात समावेश आहे. वास्तविकपणे भागवत संपूर्ण सार तत्व आहे. हरे कृष्णा. धन्यवाद माताजी, खूप सुंदर वाचलंय आपण. हरी बोल. सतो संश्राय हरे कृष्णा. सतो संश्रावयामासा महाराजं परीक्षितं प्रायोपविष्टं गंगायां परितं परमर्षिभिः. सह श्री व्यासदेवांचे पुत्र तू पुन्हा संश्रावयाम आस ऐकविले. महाराजं परीक्षितम महाराज परीक्षित यांना प्राय उपविष्टम अन्न पाणी न घेता आमरण उपोषणास बसलेल्या गंगायाम गंगेच्या तीरावर परितम वेढलेला परम ऋषीभिही महान ऋषींनी. अनुवाद. श्री व्यासदेवाचे पुत्र शुकदेव गोस्वामी यांनी हे भागवत पुराण गंगेच्या तटावर अन्न पाण्याविना आमरण उपोषणास बसलेल्या सम्राट परीक्षितांना ऐकविलेले. तात्पर्य कोणाला वाचायचंय? हरे कृष्णा. हरे कृष्णा. हो वाचा माताजी, हो नक्की वाचा. तात्पर्य श्रील प्रभुपाद द्वारे श्रील प्रभुपाद की जय. सर्व दिव्य संदेश, दिव्य उपदेश हे शिष्य परंपरेतून यथायोग्य रीतीने ग्रहण केले जातात. म्हणून गुरु शिष्याच्या या अखंड शृंखलेला परंपरा असे म्हणतात. भागवत अथवा इतर वेद वाङ्मय हे परंपरा पद्धतीने ग्रहण केल्याविना त्याचे अध्ययन अधिकृत असत नाही. श्रील व्यासदेवांनी शुकदेव गोस्वामींना भागवताचा संदेश दिला आणि त्यांच्याकडून सुत गोस्वामींनी ग्रहण केला. म्हणून भागवताचा संदेश सुत गोस्वामींकडून अथवा त्यांच्या प्रतिनिधींकडून ग्रहण करावा. कोणत्याही असंबंध्य वक्त्याकडून ग्रहण करू नये. सम्राट परीक्षितांना वेळेवर आपल्या मृत्यूची सूचना मिळाली आणि त्यांनी तत्क्षणी आपल्या राज्याचा व परिवाराचा त्याग केला. ते गंगा नदीच्या काठावर आमरण उपोषणास बसले. परीक्षित महाराजांच्या राजकीय श्रेष्ठत्वामुळे सर्व ऋषी, तत्वज्ञानी, सिद्ध इत्यादी तेथे गेले. महाराज परीक्षितांचे कर्तव्य काय आहे याविषयी त्यांनी अनेक सूचना केल्या आणि शेवटी असे ठरले की त्यांनी श्रील शुकदेव गोस्वामी यांच्याकडून भगवान श्री कृष्णांविषयी श्रवण करावे. अशा प्रकारे त्यांना भागवत सांगण्यात आले. ज्या श्रीपाद श्री शंकराचार्यांनी मायावाद तत्वज्ञानाचा प्रचार केला आणि परमसत्याच्या निर्विशेष स्वरूपास महत्व दिले, त्यांनीही असेच सांगितले आहे की मनुष्याने भगवान श्री कृष्णांच्या चरणकमळांचा आश्रय घेतला पाहिजे, कारण वादविवाद करण्यात कोणत्याही प्रकारच्या लाभाची आशा नसते.
श्रीपाद श्री शंकराचार्यांनी अप्रत्यक्ष रीतीने मान्य केलेले आहे की त्यांनी वेदांत सूत्रांच्या ज्या अलंकारिक व्याकरणात्मक पुष्पिता वाणीचे प्रतिपादन केले ते प्रतिपादन मृत्यूच्या वेळी उपयोगात येऊ शकत नाही. मृत्यूच्या चिंताजनक वेळी मनुष्याने गोविंद नामाचे भजन करायला हवे. सर्व अध्यात्मवाद्यांचे असेच सांगणे आहे की मनुष्याने अंततः नारायणांचे स्मरण केले पाहिजे. हे सत्य फार पूर्वी श्री सुखदेव गोस्वामींनी सांगितले आहे. सर्व आध्यात्मिक प्रक्रियेचे हेच सार आहे. या शाश्वत सत्याला अनुसरून परीक्षित महाराजांनी भागवताचे श्रवण केले. ते समर्थ सुखदेव गोस्वामींनी ऐकविले आणि श्रोत्यांचा व वक्त्याचा अशा दोघांचाही उद्धार एकाच माध्यमाने झाला. हरे कृष्ण. हरे कृष्णा. धन्यवाद माताजी, खूप सुंदर वाचला आपण. हरी बोल. कृष्णे स्वधामोपगते धर्मज्ञानादिभिः सह कलौ नष्ट दृशामेषा पुराणार्को धुनोदितः. कृष्णे भगवान श्रीकृष्णांच्या स्वधाम स्वतःचे धाम उपगते परत गेल्यानंतर धर्म ज्ञान आदिभिः धर्म ज्ञान इत्यादी सह सहित कलौ कलियुगामध्ये नष्ट दृशाम अज्ञान रूपी अंधकाराने दृष्टीहीन झालेल्या करता ईशः हे सर्व पुराण अर्कः पुराण रूपी सूर्य अधुनाः आता उदितः उगवला आहे. अनुवाद. हे भागवत पुराण सूर्याप्रमाणे तेजस्वी असून भगवान श्रीकृष्णांनी स्वधामात गमन केल्यानंतर तत्काळ त्याचा उदय झालेला आहे. या कलियुगात अज्ञान रूपी निबिड अंधकाराने दृष्टीहीन झालेल्या लोकांना या पुराणापासून प्रकाश प्राप्त होईल. हरे कृष्णा. मंगल माताजी. हरे कृष्णा. आपण वाचाल तात्पर्य. हरे कृष्ण माताजी वाचते. हरे कृष्णा. धन्यवाद. तात्पर्य. श्रील प्रभुपाद द्वारा श्रील प्रभुपाद की जय. भगवान श्रीकृष्णांचे शाश्वत धाम आहे. तेथे ते आपले शाश्वत पार्षद आणि परिकर यांच्यासह सदैव आनंदात निमग्न असतात. त्यांचे शाश्वत धाम ही त्यांच्या अंतरंगा शक्तीची अभिव्यक्ती आहे, तर भौतिक जगत ही त्यांच्या बहिरंगा शक्तीचे अभिव्यक्ती आहे. जेव्हा ते या भौतिक जगात अवतीर्ण होतात तेव्हा ते आपल्या अंतरंगा शक्तीतील सर्व परिकरांसह प्रकट होतात. या शक्तीला आत्ममाया असे म्हणतात. भगवद्गीतेत भगवान म्हणतात की ते स्वतःच्या आत्ममायेने अवतीर्ण होतात, म्हणून त्यांचे रूप, नाम, यश, निवासस्थान इत्यादी ही जड वस्तूंची निर्मिती नाही. ते पतित जीवांच्या उद्धारासाठी आणि धर्मतत्वांची पुनर्स्थापना करण्यासाठी अवतीर्ण होतात. भगवंतांच्या व्यतिरिक्त अन्य कोणीही धर्मतत्वाची स्थापना करू शकत नाही. स्वतः भगवंत किंवा त्यांनी शक्ती संपन्न केलेली योग्य व्यक्ती अधिकारवाणीने धर्माचे नियम सांगू शकते. खऱ्या धर्माचा अर्थ परमेश्वराला जाणणे, त्याच्याशी आपला संबंध कोणता आहे हे जाणणे आणि त्याच्याशी संबंधित अशी आपली कर्तव्ये कोणती आहेत, आणि शेवटी या जड शरीराचा त्याग केल्यानंतर आपले इष्टस्थळ कोणते आहे हे जाणणे हा होय. बद्ध जीव भौतिक शक्तीमध्ये फसलेले असल्यामुळे त्यांना जीवनाची ही तत्वे माहीत नसतात. बहुतेक लोक प्रायः पशूंप्रमाणे आहार, निद्रा, भय आणि मैथुन यात मग्न झालेले असतात. ते बहुतांश धार्मिकतेच्या, अज्ञानाच्या व मोक्षाच्या देखाव्याखाली इंद्रिय भोगात मग्न असतात. या कलियुगात तर ते आणखी अधिक अंध झाले आहेत. कलियुगातील लोकसंख्या केवळ पशुजीवनाची राजेशाही आवृत्ती आहे. ज्यांना आध्यात्मिक ज्ञानाशी किंवा भगवत भावनामय जीवनाशी काही कर्तव्य नसते, ते इतके अंध असतात की सूक्ष्म मन, बुद्धी अथवा अहंकार यांच्या क्षेत्रापलीकडे ते काही पाहू शकत नाहीत. असे असले तरी त्यांना आपल्या ज्ञानातील व विज्ञानातील प्रगतीचा आणि भौतिक समृद्धीचा अतिशय अभिमान वाटतो. जीवनाच्या परम उद्दिष्टाविषयीची दृष्टी पूर्णपणे नष्ट झाल्यामुळे असे लोक वर्तमान देह सोडल्यानंतर त्वरित कुत्रा, डुक्कर असे पशुदेह
प्राप्त होण्याचे संकट स्वतःवर ओढवून घेतात. भगवान श्रीकृष्ण हे कलियुगाच्या आरंभापूर्वी नुकतेच प्रकट झाले होते आणि कलियुगाच्या आगमनाच्या समयी ते आपल्या शाश्वत धामास परतले. आपल्या उपस्थितीत त्यांनी आपल्या कार्यांद्वारे सर्व गोष्टी प्रकट केल्या. त्यांनी विशिष्ट रीतीने भगवद्गीतेचा ज्ञानोपदेश दिला आणि धार्मिक तत्वांचे जे अहमन्य सिद्धांत होते त्या सर्वांचे निर्मूलन केले. या भौतिक जगातून अंतर्धान होण्यापूर्वी त्यांनी श्री नारदांच्या द्वारे महर्षी व्यासांना भागवताची रचना करण्याकरिता शक्ती प्रदान केली. अशा प्रकारे भगवद्गीता व भागवत हे दोन्ही ग्रंथ या युगातील ज्ञानांध लोकांना ज्ञानप्रकाश देणारे दीपच आहेत. दुसऱ्या शब्दात, जर या कलियुगातील दिवांना जीवनाचा खरा प्रकाश पाहण्याची इच्छा असेल तर त्यांनी केवळ या दोन ग्रंथांचे अध्ययन आणि अनुसरण करण्याची सवय लावून घ्यावी, म्हणजे त्यांच्या जीवनाचे उद्दिष्ट सफळ होईल. भगवद्गीता म्हणजे भागवताचा प्राथमिक अभ्यास आहे. भागवत जीवनाचे सार सर्वस्व आहे. ते साक्षात श्रीकृष्ण रूप आहे. म्हणून भागवताला प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णांचे स्वरूप म्हणून स्वीकारायला हवे. अशा रूपात जो भगवंताला पाहतो तो श्रीकृष्णांना प्रत्यक्ष रूपाने पाहू शकतो. भागवत आणि भगवान अभिन्न आहेत. श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. हरे कृष्णा. खूप सुंदर. धन्यवाद माताजी. हरी बोल. तत्र कीर्तयतो विप्रः विप्रर्षिर्भूरि तेजसः अहं चाद्यगमं तत्र निविष्टस्तदनुग्रहात् सोऽहं वा श्रावयिष्यामि यथाधीतं यथा मती. तत्र तेथे कीर्तयतः कथन करीत असताना विप्रः ब्राह्मण हो विप्र ऋषी हे महान ब्रह्मर्षी कडून भूरी तेजः जे फार तेजस्वी आहे अहम मी च सुद्धा अद्यगमम समजू शकलो तत्र त्या प्रसंगी तिथे निविष्टः पूर्ण एकाग्रतेने तत् अनुग्रहात त्यांच्या कृपेने सह तोच अहम मी वह तुम्हाला श्रावयिष्यामी ऐकवीन यथा अधितम यथा मती जसे मला समजले तसे. अनुवाद. हे विद्वान ब्राह्मणांनो, जेव्हा शुकदेव गोस्वामींनी परीक्षित महाराजांच्या उपस्थितीत भागवताचे कथन केले तेव्हा मी एकाग्रतेने त्यांच्याकडून श्रवण केले. अशा रीतीने त्यांच्या कृपेने त्या महान समर्थ ऋषीकडून मी भागवताचे अध्ययन केले. आता तेच कथन मी जसे श्रवण केले आहे आणि जितके मला समजले तितके ऐकवण्याचा प्रयत्न करेन. तात्पर्य कोण वाचेल? हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी मी वाचू का? हो माताजी, वाचा. हरे कृष्ण. सर्वांना सादर प्रणाम. तात्पर्य. श्रील प्रभुपाद की जय. मनुष्याने श्रील शुकदेव गोस्वामींसारख्या आत्मसाक्षात्कारी महापुरुषाकडून भागवताचे श्रवण केले तर तो निश्चितच भागवताच्या पृष्ठामध्ये भगवान श्रीकृष्णाच्या उपस्थितीचा प्रत्यक्ष अनुभव घेऊ शकतो. म्हणूनच भागवताचे कथन करून विषय भोगासाठी धन मिळवणे हाच ज्याच्या जीवनाचा उद्देश आहे अशा बनावट भाडोत्री कथा वाचकांकडून कोणालाही भागवताचे अध्ययन करता येणे शक्य नाही. विषय भोगांत अंतर्गत असलेल्या लोकांच्या सहवासात कोणीही भागवत शिकणे शक्य नाही. तसेच भौतिक पांडित्याने भागवतातील श्लोकाचा अर्थ लावणाऱ्या तथाकथित पंडितांकडून कोणी भागवत शिकणे शक्य नाही आणि हेच भागवताच्या अध्ययनाचे गुप्त रहस्य आहे. भागवताच्या पृष्ठात श्री कृष्णांना पाहण्याची वास्तविक इच्छा असणाऱ्या साधकाने शुकदेव गोस्वामींच्या प्रतिनिधींकडूनच भागवताचे अध्ययन करायला हवे, इतरांकडून नव्हे.
हाच एक मार्ग आहे, अन्य कोणताही मार्ग नाही. सुत गोस्वामी हे शुकदेव गोस्वामींचे प्रामाणिक प्रतिनिधी आहेत, कारण त्यांना त्या महान विद्वान ब्राह्मणांपासून मिळालेला संदेश सादर करण्याची इच्छा आहे. शुकदेव गोस्वामींनी त्यांच्या महान पित्यांकडून ज्या प्रकारचे भगवंतांचे श्रवण केले त्याच प्रकारे त्यांनी ते प्रस्तुत केले, आणि त्याचप्रमाणे सुत गोस्वामींनी शुकदेव गोस्वामींकडून भागवताचा जो संदेश ऐकला तोच ते यथारूपात सादर करीत आहेत. केवळ सामान्य श्रवण सर्व काही नाही, तर अतिशय ध्यानपूर्वक श्लोक अनुभवायला हवा. निविष्ट या शब्दाचा अर्थ सुत गोस्वामींनी स्वतःच्या कर्णरंध्रांद्वारे भगवत नामामृताचे पान केले. भागवतामृताचे पालन केले. भागवतामृताचे पान केले. भागवताचे ज्ञान मिळविण्याची हीच वास्तविक प्रक्रिया आहे. योग्य अशा अधिकारी व्यक्तींकडून एकाग्रतेने भागवताचे श्रवण केल्यानेच कोणीही भागवताच्या प्रत्येक पृष्ठात भगवान श्री कृष्णांची उपस्थिती अनुभवू शकतो. येथे भागवत जाणण्याचे रहस्य सांगितले आहे. ज्याचे मन शुद्ध नाही तो एकाग्रतेने श्रवण करू शकत नाही. जो आपल्या कृतीने शुद्ध नाही तो मनानेही शुद्ध असू शकत नाही. आणि जो खाण्यात, झोपण्यात, संग्रहात, मैथुनात शुद्ध नाही त्याचे कृत्येही शुद्ध असू शकत नाहीत. काही असले तरी भागवताचे योग्य व्यक्तीकडून श्रवण केले तर प्रारंभापासूनच कोणालाही भगवंतांच्या भागवताच्या पृष्ठात भगवान श्री कृष्णांचे साक्षात दर्शन होऊ शकते हे निश्चित. अशा रीतीने श्रीमद भागवताच्या पहिल्या स्कंदातील अवतारी कृष्ण नामक 3ऱ्या अध्यायावरील भक्तिवेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण.